हाय फ्रेंड्स, मी उत्तम जोशी। या व्हिडिओमध्ये आपण ठाणे आरोग्य विभागाच्या ऑफिसच्या बाहेर औषध निर्माता अधिकारी या पदासाठी जी अंतिम निवड यादी लावलेली आहे, ज्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलेलं आहे, ती यादी पाहणार आहोत। आणि ज्या विद्यार्थ्यांनी मला या यादीचा फोटो तिथून ठाण्याच्या ऑफिसमधून पाठवलेला आहे प्रत्यक्ष काढून, त्या विद्यार्थ्याचा मी मनापासून आभारी आहे। यूट्यूबचा आपला तो सबस्क्रायबर पण आहे, आणि इतरही कोणी कार्यालयांमध्ये गेला असेल आणि त्यांनी जर फोटो काढलेले असतील तर विनंती करतो की ज्या ज्या पदांचे तुम्ही फोटो काढले ते फोटो मला 88 06 06 86 18 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, या व्हॉट्सअपच्या नंबरवर फोटो पाठवा, जेणेकरून मला व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत ती माहिती पोहोचवता येईल। कारण हे यांनी ऑफिसच्या बाहेर लावण्यापेक्षा इंटरनेटवर टाकायला पाहिजे होतं, वेबसाईटवर टाकायला पाहिजे होतं, ते त्यांनी काम केलं नाही तर विद्यार्थ्यांसाठी मला काहीतरी करता येईल। तर प्लीज या नंबरवर तुमच्याकडे जो फोटो असतील प्रत्यक्ष ऑफिसच्या बाहेरच्या याद्यांचे तर ते पाठवा। आता आपण फार्मासिस्ट या पदाची जी यादी आहे ती पाहूयात, आणि ज्या ज्या याद्या मला मिळतील त्या याद्या मी www.vitthaljoshi.com या वेबसाईटवर उपलब्ध करून देईल, त्यामुळे या वेबसाईटला सुद्धा तुम्ही भेट देत जा। तर या ठिकाणी पहा, अशी त्यांनी यादी लावलेली आहे। आता तुम्हाला काहीच दिसत नसेल, मी झूम करून दाखवतो। तर इथं डिपार्टमेंटचं नाव आहे डेप्युटी डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्व्हिसेस ठाणे, रिझल्ट ऑफ रिटन एक्झामिनेशन हेल्ड ऑन 28 म्हणजे 28 फेब्रुवारी 2021 फॉर द पोस्ट ऑफ फार्मसी ऑफिसर ग्रुप सी सिलेक्शन लिस्ट, म्हणजे ज्या विद्यार्थी आणि टोटल पोस्ट 16 आहे, 16 जागांसाठी हे विद्यार्थ्यांना बोलावलेलं आहे। तर आता कोणकोणत्या विद्यार्थ्यांना बोलावलेलं आहे तर त्यांचं पहा, आणि या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, आणि डॉक्युमेंट कोणते न्यायचे त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो या विद्यार्थ्यांनी पाहावा, म्हणजे त्यांना अडचण येणार नाही। तर या ठिकाणी पहा, विशाल निवृत्ती शिंदे यांचं इथं एज दिलेलं आहे, जेंडर मेल आहे, कास्ट OBC आहे, आणि टोटल मार्क्स आहेत 162, आणि त्यांचं सिलेक्शन ओपन 1 जनरल म्हणून झालेलं आहे। त्याच्यानंतर नंबर 2 विशाल बाबासाहेब वाय भाषी, याच विद्यार्थ्यांनी मला ही यादी पाठवलेली आहे। विशाल, मी थँक्यू, आभारी आहे, आणि तुमचं निवड हो, तुम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा, तुमच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राला ही यादी पाहता येत आहे। तर त्यांचं वय आहे, जेंडर आहे मेल, त्याच्यानंतर NTD कास्ट आहे, आणि एकूण मार्क्स आहेत 156, सिलेक्शन झालेलं आहे ओपन 2 जनरलमधून। त्याच्यानंतर नंबर 3 हा सिरियल नंबर आहे आणि हा कॉमन मेरिट लिस्टमधील नंबर आहे, हे कन्फ्यूज होऊ नका, तुम्ही समजून घ्या। आता इथे सागर लहू सानप मेल आहे, कॅटेगरी NTD आहे, त्याच्यानंतर टोटल मार्क्स 154 आहे, आणि सिलेक्शन झालेलं आहे ओपन 3 जनरलमधून। त्याच्यानंतरचा विद्यार्थी आहे अमय प्रवीण परब मेल, ओपन कॅटेगरी आहे, मार्क्स आहेत 154, आणि ओपन 4 जनरलमधून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे। त्याच्यानंतर प्रमोद पानचंद पाटील नावामध्ये थोडं वाचण्यात हे होईल कारण बारीक अक्षर आहे, त्याबद्दल माफ करा। कास्ट आहे OBC, टोटल मार्क्स आहेत 150, ओपन 8 आर्जन्स पार्ट टाईम। आता हे आर्जन्स पार्ट टाईम हे माझ्या लक्षात आलं नाही, पुढे त्यांनी दिलेलं आहे पा, पार्ट टाईम कॅन्डिडेट इज नॉट अवेलेबल हेन्स कॉमन मेरिट लिस्ट कॅन्डिडेट सिलेक्टेड, असं ते दिलेलं आहे त्यांनी। त्याच्यानंतर मनीष चंद्रकांत जाधव मेल OBC, 148 मार्क्स आहेत, OBC 5, आर्जन्स पार्ट टाईम। त्याच्यानंतर यशोदा विठ्ठल माने फिमेल कॅटेगरी ओपन, 148 मार्क्स आहेत, ओपन 5 फिमेल। त्याच्यानंतर बंडू विठ्ठल दिघे मेल OBC, 148 मार्क्स आहेत, आणि OBC 1 जनरल। त्याच्यानंतर सायली अनंत पवार फिमेल OBC, 146 मार्क्स आहेत, ओपन 6 फिमेल। त्याच्यानंतरचा आहे पहा प्रियंका गणपती चव्हाण, 30 वय आहे ते, फिमेल, ओपन 144 मार्क्स आहे, ओपन फिमेल, अगेन्स्ट EWS 2 फिमेल, असं त्यांनी दिलेलं आहे, आणि EWS फिमेल कॅन्डिडेट इज नॉट अवेलेबल हेन्स कॉमन मेरिट लिस्ट फिमेल कॅन्डिडेट सिलेक्टेड, सेम मार्क्स सिलेक्शन ॲज पर एज क्रायटेरिया, म्हणजे एवढेच मार्क्स अजून कुणाला तरी आहेत, पण त्यांच्यापेक्षा यांचं वय जास्त आहे म्हणून यांचं सिलेक्शन केलेलं आहे, असं त्यांनी रिमार्क दिलेलं आहे। त्याच्यानंतरचं पहा, अश्विनी बाबूराव घोंडाडे फिमेल,
ओबीसी 142 मार्क्स आहेत, ओबीसी 2 फीमेल, त्याच्या खाली आहे प्रियंका सदानंद केदारी, फीमेल NTB 140 मार्क्स आहेत, NTB जनरल, त्याच्यानंतर रेणुका इकबल अत्तार, फीमेल ओबीसी 138 मार्क्स आहेत, ओबीसी 3 फीमेल, सेम मार्क्स सिलेक्शन ॲज पर एज क्रायटेरिया, यांना अजून कुणाला तरी एवढेच मार्क्स आहेत 138, परंतु यांचं वय जास्त असल्यामुळं यांना सिलेक्ट केलेलं आहे। तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आणि विनंती आहे विद्यार्थ्यांना, कोणाकडे अजून असे फोटो असतील तर प्लीज मला पाठवा, मी नंबर तुम्हाला दिलेला आहे, विद्यार्थ्यांचा फायदा होईल। तर थँक यू व्हेरी मच। हा व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला पाहिजे, कारण विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना। तर थांबूया, थँक यू व्हेरी मच।